हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. वार जर आठवत नाहीत, आधीच 1-2 दिवसापूर्वीचे व्हिडिओ आहेत आणि मी तुम्हाला आजपासून 2-2 व्हिडिओ अपलोड करणार आहे. एक म्हणजे आपला 1:30ला येणार आहे, दुसरा म्हणजे आपला 3:30ला येणार आहे. यातलाच पुढचा पार्ट जो आहे तो 3:30ला येणार आहे. त्यामुळे ज्या कोणी माझ्या ताई पाहत आहेत त्यांना सांगत आहे की मी एकाच दिवसातले 2-2 पार्ट मी तुम्हाला शेअर करणार आहे. कारण आता उन्हाळी वाळवण जे आपलं आहे ते सुरू झालेलं आहे. त्यामुळे होता होईल तेवढे ते व्हिडिओ तुम्हाला मी पटपट शेअर करून खूप छान छान असते आपलं आता यूट्यूब पेमेंटचे आणि कुठं कुठं गेलेले सगळे व्हिडिओ आहेत. त्यामुळे इथून पुढे खूप छान असे व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत. म्हणून मी 2-2 व्हिडिओ तुम्हाला अपलोड करत आहे. तर तुमच्याच रिक्वेस्ट खूप साऱ्या होत्या, प्रचंड रिक्वेस्ट आल्या की 2-2 व्हिडिओची. तर ही तुम्ही इच्छा माझ्याकडून ठेवली, यासाठी तुमचे मनापासून आभारी. कारण ते तुमचं खूप सारं प्रेम होतं आणि त्याची मी शब्दामध्ये तुम्हाला हे करू शकत नाही. बस असंच तुमचं प्रेम राहू द्या. तर 3:30चा याच्या पुढचाही येणारा पार्ट अवश्य पाहावा. अशाच भरभरून लाईक वगैरे द्याव्या. आणि हो, नवीन ताई असतील, पाहत असतील आणि त्यांना रोज आपले व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करावं. आणि नुसतं सबस्क्राईब न करता घंटी दाबून जो ऑल ऑप्शन आहे तो दाबा. म्हणजे तुमचं जे काही सबस्क्रायबर असेल ते प्रॉपरली होईल. आणि रोजचे माझे व्हिडिओ जे असतात, फिक्स आपले एक ठरलेलं टायमिंग आहे 3:30 आणि ज्यावेळेला 2 व्हिडिओ असतात त्यावेळेला 1:30ला आणि 3:30ला. तर असो, ही सगळी माहिती मी एवढ्यासाठी आधी सांगितली की जेणेकरून तुम्हाला आजची अपडेट मिळावी. तर आता काय केलेलं आहे, तांदूळ जे आहेत ते 2 किलो तांदूळ आजीने नीट करून घेतलेले होते. छोट्या छोट्या क्लिपा मी जोडून तुम्हाला प्रॉपरली जी काय रेसिपी आहे ती शेअर करत आहे. तर 2 किलो तांदूळ व्यवस्थित धुतले, 3 दिवस लगातार पाण्यामध्ये भिजत घातलेले. फक्त त्याच्यावरचं पाणी बदलायचं असतं. रोजच्या रोज त्यातलं पाणी बदलायचं, म्हणजे 3 दिवस. हा 4था दिवस आहे. 4थ्या दिवशी आईने आता हे तांदूळ काढलेले आहेत बाहेर. आता हे तांदूळ ना व्यवस्थित असं सावलीमध्ये आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. तर ही पहिली प्रोसिजर आहे, ही तुम्हाला मी इथं शेअर करत आहे जेणेकरून पुन्हा कन्फ्युजन होऊ नये म्हणून. तर आता तांदळाच्या आपण काय बनवणार आहोत, तर भातवड्या बनवणार आहोत तांदळाच्या. ज्या काय आहेत पदार्थ बनवलेले ते तळूनही तुम्हाला दाखवले जातील आणि प्रॉपरली रेसिपी तुमच्यासाठी यावी यासाठी व्हिडिओ स्किप न करता पाहावा ही रिक्वेस्ट आहे माझी. खास तुमच्या आग्रहाखातर मी एवढ्या डीपली तुम्हाला रेसिपी शेअर करत आहे. तर इथं बघा तांदूळ आणलेले आहेत. स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे जे तांदूळ आहेत ना व्यवस्थित असे पसरवून आपल्याला लावायचे आहेत. आणि हो, सावलीमध्येच हे तांदूळ सुकवून घ्यायचे असतात. अजूनही 15-20 दिवस उन्हाळ्याचे आहेत. या रेसिपी पाहून तुम्ही प्रॉपरली रेसिपी बनवू शकता. तुमच्या रेसिपी बिघडू नये यासाठी मी होता होईल तेवढं व्यवस्थित असं तुम्हाला शेअर करत आहे. तर आता बघा, हा पूर्ण दिवस म्हणजे आता 12 तास ना पूर्णपणे सावलीमध्ये किंवा फॅनखाली हे तांदूळ व्यवस्थित असे सुकवून घेतले जाणार आणि मग हे आपल्याला दळायचे आहेत. मग गिरणीमध्ये दळा, जात्यावरती दळा किंवा मिक्सरमध्ये दळू शकतो. हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना कमेंटचा रिप्लाय माझा येत आहे. इथून सुद्धा मी खूप सारा प्रयत्न करत असते की रिप्लाय देण्याचा. जसा वेळ मिळेल तसा इथूनही माझा रिप्लाय चालू आहे. पहिला काम माझं हे असणार आहे की चिप्स करून घेण्याचं. तुम्ही म्हणताल की आज ताईनं टिकली, तर ही लावलेली आहे. बघूया म्हणलं, खूप दिवस झालं लावलेली नाही. ही माझी फेवरेट टिकली आहे बघा. नुसता एक खडा असतो, खरं ही खूप फेवरेट आहे. टायमिंग 9:10 झालेले आहेत. आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत. इथेच बघा, तर नाश्ता सुरू आहे मुलांचा. आतमध्ये बघूया काय काय चालू आहे. तर ती तुम्हाला माहित आहे, तिथली आली की देवपूजा हिच्याच हातात आहे बघा. आई आल्यापासून पुजलेले नाहीयेत. आता कणिक मळलेले आहे. आता काय करायचंय, वड्या. हा, आळूच्या वड्या आणि चपात्या बनल्या जाणार आहेत आज. तर चला, वड्याची जी काही रेसिपी सिंपल अशी असते होय ना, सिंपलच की वड्याची, ती मी तुम्हाला शेअर करेनच. आता बटाटे सोलायचे आहेत, म्हणजे साल काढून खिसायचे आहेत. तर आता बटाट्याची चिप्ससाठी सुरुवातीला मी काय केलेलं आहे, तर पाणी घेतलेलं आहे पाटीमध्ये. लगेच मी बटाटे सगळे धुवून घेणार नाही. तर आता वरच्या जेवढ्या काही साली काढायच्या आहेत अशा प्रकारे सगळ्या साली मी काढून घेणार आहे. 2 प्रकारच्या साली काढण्याचा आहे, पण याचा काही उपयोग नाही. हे जे माझ्या हातात दिसत आहे याचा काही उपयोग नाही. आणि यांच्या हातात आहे ना, त्याने परफेक्टली अशी बटाट्याची साल निघली जाते. तर बटाटा आता निवडताना, आता तुम्हाला समोर जो बटाटा दिसत आहे तो बटाटा तुम्ही निवडावा, माझं एक तुम्हाला सांगणं आहे बघा. आणि शक्यतो चिप्सला होता होईल थोडे मोठ्या साईजचे बटाटे जे असतात
जे मोठे ते घ्या, जेणेकरून आपलं जे काम असेल पटपट पटपट होईल. मी इथं जतमध्ये 1 2 3 जागी शोधल्यानंतर मग मला मोठा बटाटा मिळाला, अन्यथा सगळे बटाटे छोटे होते. तर अशा प्रकारे पूर्ण साली काढून घेतल्यानंतर एक चांगली खिसणीची गरज आहे. आता ही पण रेसिपी मी या ताईंसाठी शेअर करत आहे. आता हे काही सिंपल आहे. बटाट्याच्या चिप्सला अजिबात आपल्याला वेळ लागत नाही, ना झंझटीचं काम वाटत नाही. पण काही अशा नवशिक्या ताई आहेत की ज्यांना माझ्या प्रत्येक छोट्या मोठ्या रेसिपीची गरज आहे. तर त्यांच्यासाठी थोडंसं मी डिटेल्समध्ये सांगत आहे. कारण असं नाही की सगळ्याच परिपूर्ण ताई माझे व्हिडिओ पाहतात, असं नाही, अजिबात नाही. अगदी सिंपल जरी मी एखादी रेसिपी शेअर केली तरी त्या म्हणत असतात की ताई ही रेसिपी आमच्यासाठी नवीन आहे. त्यामुळे त्यांना सांगत आहे की चिप्स जर करणार असाल तर एक म्हणजे बटाटा निवडताना घ्यायची काळजी, दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आपल्याला खिसणी लागणार आहे ती तर एकदम परफेक्टली असावी, मी सांगेन तुम्हाला. अन्यथा आपला बटाटा जो आहे तो खिसताना प्रॉब्लेम येऊ शकतो. ही जी खिसणी आहे ही एकदम परफेक्टली खिसणी आहे, ही काय आमची नाही आहे. इथं शेजाऱ्यांचं आम्ही घेतो, एकमेकाचं वापरतो. तर एकदम मस्त अशी खिसणी, एकदम पातळ असे स्लाईसमध्ये म्हणतात ना, तसे आपले इथं चिप्स पडलेले आहेत. नाही पाटीतलं काढून घ्या, फक्त की स्वच्छ पाण्यात टाकले की दीदीच्या आवडीचा आहे. काय बारकी होता त्याला चिप्स लय आवडते. किती टाइम टाकतो तिथं? टाके टाके बक्कळ. कशाला बक्कळ? अगं तुरटी शिजायला लागली होता. नाही पाणी स्वच्छ कर, पाणी स्वच्छ करते, काळ पडत नाही. शिजायला लागलं बस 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 शिजायला लागलो त्या पाण्यात टाकू व्हायची. आगारी आणायचे 5-10 किलो बटाटे. शिजायला लागल्यावर योग खडा टाकायचा. कसं उचलणार आहेस? तो तिथं हात चक्कर लावायला. तू हे प्यारा आता मी काय झाडत नाही. काढू, मला माहिती आहे, मी बघणार आहे मी, कारण की मी घेतलंय. आणि खडा भांडण नाही बस होते तेवढं टाका नाही मग. त्याच पाण्यात पुन्हा टाकायचं. बस बस आणि बस माया झाकू काय? 5 मिनिटं झाकून फक्त. तर आता इथं पूर्णपणे आपलं उकळलेलं आहे, पूर्णपणे शिजलेलं आहे. नवशिक्या ताईंसाठी मी सांगेन की ज्यावेळेला तुम्ही बटाटा यामध्ये टाकता तर कमीत कमी 10 मिनिटं आपल्याला शिजवायला लागतं. कारण सांगते मी, आई म्हणलेली 5च मिनिट घ्यावं, पण नाही, मला 10 मिनिट लागलेले होते. तर इथं पूर्णपणे आता मी काढून घेत आहे. ज्यावेळेला मी शिजवत होतो त्यावेळेला मिठाचे 1 2 4 खडे, म्हणजे खारट असतं, हे जे चिप्स असतात ना खारट असतात, तर मोठे मोठे खडे आणि त्याचबरोबर मी टाकलेली तुरटी. तर ह्या 2च पदार्थ आपल्याला शिजवताना टाकायचे आहेत. एक 50 ते 60% ज्यावेळेला बटाटा आपल्याला शिजल्यागत वाटतात ते स्लाईस, त्यावेळेला उतरवून घ्यायचं आहे. आणि चाळण घेऊ शकतो किंवा आपण दुर्डी, गावाकडे दुर्डीचाच वापर केला जातो. आणि आता तेच पाणी पुन्हा ओतलेलं आहे आणि थोडं पाणी वापरणार आहोत आणि दुसरं पण एक थोडंसं आहे ते पण टाकायचं आहे. तर आता इथं आणलेलं आहे आणि बस हे उन्हामध्ये व्यवस्थित असं 1 बाय 1 वाळवून घ्यायचं आहे. पण एकच सांगते, एकावर एक अजिबात हे चिप्स टाकायचे नसतात, अन्यथा काय होतं की बघा एकदम पातळ असतात, पुन्हा ते एकाला एक चिटकून बसतात.
एवढं उन्हानं काय मांद पागळायला लागले. आई चप्पल घाल ग पायात. नाही अजून पाय पोळत. अरे बापरे, ते ताटस ही काळजी घेत नाही बाई स्वतःची अजिबात. घेताना कसं विसरतील नाही. आई भांड भरलं बघ. आई भांड भरलं बघ. तर आजचा दिवस एक म्हणजे काय तर उन्हाने दांडी दिलेली, पण हलकंसं एक डोकं वर काढणं म्हणतात ना, तसं वातावरण झालेलं होतं आजच्या चिप्सला. असं वतलं म्हणजे गार होते ते. गार होते ते. पोळतय हाताला मग चमच्या बिमच्या तरी आणा. नाही थांब, होतंय तवर थांब. सोनून अंजर शिजू द्यायला पाहिजे का बघ खाऊन. आता दुसरं तर चांगलं शिजू दे. आता बोसर भोगले ना गिरगिर शिजलं पाहिजे. बघितलं सावलीला बरं होतंय. मला त्या उन्हाचा धापशा लय बसला होता बाई. तिथलं लावलेलं काढणार आहे, तिथं लिहायला लागलं. लगे होतं खरं, पण त्या तांदळाच्यालाच ऊन लय लागतंय कडक. मी तर भोई त्या पोट्यावर भोईलाच ह्याच्यावर घालायला लावल्या पेन ह्याच्या. तर बस तेवढ्या ह्याच्यामध्ये बघा, हा एक कॉट भरून आपले चिप्स पडलेले आहेत. अजून तेवढे चिप्स आतमध्ये आहेत जे ऑलरेडी शिजत आहेत. अशा प्रकारे सेपरेट वाळवायचं आहे. मीठ कुठलं टाकून कमी असलेलं बरं आहे ग. सगळं खायचं शिजले मग आता बटर शिजत घातलं तर 10-15 मिनिटात शिजते. आता पातळ चिपळे आहेत त्या. उकळी फुटल्याशिवाय ताक काढू दिलं नव्हतं. भरून काढते खळखळ दाटके पाण्यात नुसते. तर आता दुसरे जे होते ते पण वाळवून घेतलेले आहेत. बस बटाट्याचं चिप्स जे करायचं आहे ते एकदम सोपी पद्धत आहे. मी तर म्हणेन भरभरून करून ठेवा. मी आता सुरुवातीला 5 किलो केलेले आहेत, पण आणि पुन्हा मी आणणार आहे. थोडं करणार आहे, कारण आम्हाला घरातलं पण बघायचं असतं, हे पण बघायचं असतं. त्यामुळे एकाच दिवशी एकदम 10-15 किलो शक्य नाही होत ते. तर तोपर्यंत इथं बघा मुलांचं लक्ष गेलं. मोर, लांडोर खूप सारे हे आलेलं होतं. तर आता मी डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी थोडक्यात क्लिप शेअर करणार आहे. ती म्हणजे कुठली तर कुरोड्याची. तर ती कशा पद्धतीने आपण आता काय भिजत घालायला लागलेली आई तू? ही कुरड्या करायला गरा. हां, तर आता कुरोड्यासाठी गरा 2 किलो आणलेला आहे आपण, बरोबर? होय. 2 किलो रवा आता किती दिवस भिजत घालायचा आहे? घालायचा 3 दिवस भिजू घालायचा. आणि चौथ्या दिवशी ती काढून त्याचे पीठ शिजवून कुरड्या घालायचा हां. चौथ्या दिवशी. तर मी आजच्याच व्हिडिओमध्ये क्लिअर करताय की आता हे जवळजवळ 3-4 दिवस भिजलं जाणार आहे. जाणार बरोबर. आता चाळून घ्यायला लागलेले. तर इथं बघा आपले चिप्स वाळून आलेले आहेत घरामध्ये. तर 5 किलो आपली बटाटी होती, तर त्याचे एवढे चिप्स झालेले आहेत. अजिबात म्हणजे अजिबात पुरणार नाही आहेत. नुसतं पावसाळ्यातच हे फिनिश होऊ शकतात, कारण उपवासाला वगैरे सगळ्याला आपण खाऊ शकतो. एकदम कडक असं वाळलेले आहेत. बटाट्याच्या चिप्सला काही नाही, एकदम जास्त असं कडक होण्याची गरज नाही. तर मी आता व्हिडिओचा एंड करते. आजचं जे काही चिप्सचं होतं थोडकं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर चला भेटते दुपारी 3:30च्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींना शुभरात्री.